कोणतं जिराचं तिच्या झील खया खयच्या जिराचं आता हे चौक्यात राहतो इलो मोबाईल ती गावाला आता व्हायचं आई बाबांनी ती आता सद्गुरू जायची असते हो हा ना होय तो पण तुझ्याचकडे रग असा ढग घेतल्याने उडी मारल्याने जकडे तकडे आता ना आता शक्यच्या फोन ना हो कायद्याच्या माझे केल्याने ते बघला ह्यानी स्वतः माझी पोरगी होती लहान आता ह्या पोर बारक्या मी जमिनी रोळत असायचा तर कधी बाजू कुरव नाही तर बाजू कधी खय असा स्वर कधी म्हटल्या ना कायदा ते पण सुद्धा कधी हातात आणून दिल्या ना पोरांच्या मध्ये तेव्हा मी या पानाचं डेट बघलो नाही पण आता आता काय हा तसेच कोणते दिवस नाही आणि रवा देतो नको कोणता इल्लेला माणूस घेता ना हा माणसाची किंमत नाही आता कोणता हा तुमचा घर त्याचा उतानेच चालता हो त्याचा काय माणूस की आता त्याचा ये पाटलं या का ती आठवण ना आठवण असा केला नसता का पप्पा ये डिक्की उगड़ी उगड़ी के खराब छोड़ी है हवा है हवा दोन दोन कुड़ा है हां पप्पा होय रे एक कुंभार बाहर एक कुड़ा वाह नाइस
हे मस्त आहे बाबा. इकडे मस्त सगळं दिसतं. हे मस्त आहे. इकडे पाय ठेवा. पप्पा तिकडेच आहे अजून. हां. पप्पा तिकडेच आहे. जाऊ? नको गाडीचं नाव दाखव.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.